In today's lecture, I am going to teach you Stokes' law and terminal velocity. First, I am going to teach you Stokes' law. In 1845, Sir George Gabriel Stokes stated the law which gives the viscous force acting on a spherical object falling through a viscous medium. आपण या फिगरमध्ये पाहू शकता, हे जे आहे का हे विस्कस मीडियम आहे आणि या मीडियममध्ये हा जो स्पेअर आहे तो काय होतो आहे, त्याच्यामधून ट्रॅव्हल करतो आहे. मग त्यावेळेस या स्पेअरवरती विस्कस फोर्स अप्लाय होणार. तो विस्कस फोर्स म्हणजे एफ व्ही. तो त्याची व्हॅल्यू आहे एफ व्ही इज इक्वल टू 6π/8r_v आणि ते आपण स्टोक्स लॉने मिळवणार आहोत. आपण स्टोक्स लॉचं स्टेटमेंट बघूया. द विस्कस फोर्स दॅट इज एफ व्ही ॲक्टिंग ऑन अ स्मॉल स्पेअर falling through a viscous medium is directly proportional to the radius of the sphere, its velocity through the fluid, and the coefficient of viscosity eta of the fluid. So Fv is directly proportional to, that is viscous force is directly proportional to the radius of the sphere r, its velocity v, and the coefficient of viscosity eta. Therefore Fv is directly proportional to eta rv. The empirically obtained constant of proportionality is 6π. So therefore Fv is equal to 6π/rv. This is the expression for viscous force acting on a spherical object moving through a viscous medium. The above formula can be derived using dimension analysis. आपण डायमेन्शन ॲनालिसिस 11वीमध्ये शिकलेलो आहोत. त्याचा यूज करून आपण हा जो फॉर्म्युला आहे एफ व्ही इज इक्वल टू 6π/rv हा काय करू शकतो, डिराईव्ह करू शकतो. आपण एक एक्झाम्पल बघूया. अ स्टील बॉल विथ रेडियस 0.3 millimeter इज फॉलिंग विथ व्हेलॉसिटी ऑफ 2 मीटर पर सेकंड ॲट अ टाइम टी थ्रू अ ट्यूब फिल्ड विथ ग्लिसरीन. एक ट्यूब आहे, त्या ग्लिसरीनमध्ये काय आहे, एक बॉल आहे 0.3 millimeter ह्याचा रेडियसचा आणि त्याची व्हेलॉसिटी किती आहे, 2 मीटर पर सेकंद ही कायची व्हेलॉसिटी आहे. थ्रू अ ट्यूब फिल्ड विथ ग्लिसरीन, आणि याच्यामध्ये मीडियम कोणता आहे तर ग्लिसरीन आहे. एक लिक्विड कशाचं आहे तर ग्लिसरीनचा मीडियम आहे. हॅविंग कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी, ग्लिसरीनची इटाची व्हॅल्यू किती आहे, ग्लिसरीनची 0.833 Nm/m². डिटरमाइन द विस्कस फोर्स ॲक्टिंग ऑन द स्टील बॉल ॲट दॅट टाईम. आपण गिव्हन डेटा या ठिकाणी लिहिलेला आहे. रेडियस आहे 0.3 millimeter, ती मीटरमध्ये कन्वर्ट केली 0.3 × 10⁻³ मीटर. व्हेलॉसिटी 2 मीटर पर सेकंड आहे आणि कोएफिशियंट ऑफ विस्कॉसिटी इटा इज इक्वल टू 0.833 Ns/m². फॉर्म्युला आहे आपला एफ, दॅट इज विस्कस फोर्स इज इक्वल टू 6π/rv. आपण प्रत्येकाची व्हॅल्यू ठेवली. सॉल्व करून उत्तर किती आलं, ॲन्सर आलं आपलं 9.422 × 10⁻³ न्यूटन. नेक्स्ट आपण बघणार आहोत टर्मिनल व्हेलॉसिटी. टर्मिनल म्हणजे काय, शेवटला प्राप्त झालेली व्हेलॉसिटी. ऑब्जेक्ट ज्यावेळेस एखाद्या लिक्विडमधून काय होतो, पास होत असतो, हा ऑब्जेक्ट आहे तो लिक्विडमध्ये जात असतो, त्यावेळेस शेवटला व्हेलॉसिटी कॉन्स्टंट ज्यावेळेस राहणार, ती जी व्हेलॉसिटी आहे शेवटची कॉन्स्टंट राहिलेली व्हेलॉसिटी, त्या व्हेलॉसिटीला आपण काय म्हणणार, टर्मिनल व्हेलॉसिटी म्हणणार. टर्मिनल व्हेलॉसिटी आपण बघूया. टर्मिनल व्हेलॉसिटी म्हणजे नक्की काय ते. कन्सिडर अ स्पेरिकल ऑब्जेक्ट फॉलिंग थ्रू अ विस्कस फ्लुइड. या ठिकाणची आपण डायग्राम बघणार आहोत. ही डायग्राम, या डायग्राममध्ये लिक्विड आहे ब्ल्यू कलरचा, त्याच्यामध्ये हा जो आहे हा काय स्पेअर आहे, तो काय होतो आहे त्याच्यामधून पास होतो आहे लिक्विडमधून. हे विस्कस लिक्विड आहे. So consider a spherical object falling through a viscous fluid. Forces experienced by it during its downward motion are. ज्यावेळेस ऑब्जेक्ट खाली येणार त्यावेळेस त्याच्यावरती ॲक्ट होणारे फोर्सेस कोणते कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. विस्कस फोर्स एफ व्ही डिरेक्टेड इन अपवर्ड डिरेक्शन. विस्कस फोर्स आहे एफ व्ही हा कसा आहे, अपवर्ड डिरेक्शनला, म्हणजे लिक्विड जे आहे ते लिक्विड याच्यावरती हा जेव्हा खाली जात असणार त्यावेळेस जे साईडचं लिक्विड आहे ते याच्यावरती विस्कस फोर्स अप्लाय करणार, तो अपवर्ड डिरेक्शनला असणार. इट्स मॅग्नेट्यूड गोज ऑन इन्क्रीजिंग विथ इन्क्रीज इन इट्स व्हेलॉसिटी.
जशी व्हेलॉसिटी वाढणार तर तसं एफ व्हीची व्हॅल्यूसुद्धा काय होणार, इन्क्रीज होणार. सेकंड, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑर इट्स वेट एफ जी डिरेक्टेड डाऊनवर्ड. जे मास आहे किंवा ग्रॅव्हिटेशनल फोर्स एफ जी आहे हा कसा आहे, डाऊनवर्ड डिरेक्शनला ॲक्ट होणार. त्यानंतर बियॉन्ड फोर्स ऑर अपथ्रस्ट फोर्स एफ यू डिरेक्टेड अपवर्ड. अपथ्रस्ट एफ यू जो फोर्स आहे हा कुठे असणार, अपवर्ड डिरेक्शनला असणार. अशा टोटल 3 फोर्सेस या ऑब्जेक्टवरती काय होणार, ॲक्ट होणार. सो नेट डाऊनवर्ड फोर्स गिवन बाय, टोटल डाऊनवर्ड फोर्स जो आहे तो डाऊनवर्ड डिरेक्शनला कोणता आहे, एफ जी म्हणजे मास जे आहे वेट स्पेअरचं ते डाऊनवर्ड डिरेक्शनला, आणि अपवर्डला कोणता आहे, विस्कस फोर्स अपवर्डला आहे, आणि कोणता फोर्स आहे तर अपथ्रस्ट फोर्स अपवर्डला आहे. मग हे 2 फोर्स काय होणार, एफ व्ही प्लस एफ यू ॲड होणार. आणि एफ जी जो आहे तो याच्या अपोजिट आहे. या दोन जे एफ व्ही आणि एफ यूच्या अपोजिट कोणता आहे, एफ जी आहे, त्यामुळे ते मायनस साईन आलं. टोटल नेट इफेक्टिव्ह फोर्स किती असणार, स्मॉल एफ हा आहे नॉट इफेक्टिव्ह फोर्स, तर किती आहे नेट इफेक्टिव्ह फोर्स एफ इज इक्वल टू एफ जी मायनस एफ व्ही प्लस एफ यू. हा नेट फोर्स जो एफ आहे स्मॉल एफ हा झिरो कधी होणार, ज्यावेळेस एफ जी आणि एफ व्ही प्लस एफ यू हे इक्वल होणार म्हणजे बॅलन्स होणार. त्याच वेळेस एफ इज इक्वल टू काय होणार, झिरो होणार. एफ इज इक्वल टू झिरो म्हणजेच काय, एफ जी इज इक्वल टू एफ व्ही प्लस एफ यू, म्हणजे हे अपवर्ड फोर्स आणि डाऊनवर्ड फोर्स दोन्ही ज्यावेळेस बॅलन्स होणार त्यावेळेस एफ काय असणार, स्मॉल एफ झिरो असणार. म्हणजेच बॅलन्स म्हणजे काय, इक्वल होणार अपवर्ड फोर्स आणि डाऊनवर्ड फोर्स. म्हणजेच एफ जी इज इक्वल टू हा अपवर्ड फोर्स आहे आणि हा काय आहे, एफ जी डाऊनवर्ड फोर्स आहे. हे ज्यावेळेस दोन्ही इक्वल होणार त्याच वेळेस काय होणार, हा एफ काय होणार, स्मॉल एफ जो आहे तो झिरो होणार. म्हणजेच फोर्स काय होणार, दोन्ही बॅलन्स होणार. मग अशा वेळेस आफ्टर दॅट द डाऊनवर्ड व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट. अशा वेळेस डाऊनवर्ड व्हेलॉसिटी जी आहे हे ज्यावेळेस इक्वल होणार दोन्ही अपवर्ड आणि डाऊनवर्ड फोर्स, त्यावेळेस काय होणार, डाऊनवर्ड व्हेलॉसिटी रिमेन्स कॉन्स्टंट. डाऊनवर्ड व्हेलॉसिटी काय असणार, कॉन्स्टंट असणार. दिस कॉन्स्टंट डाऊनवर्ड व्हेलॉसिटी इज कॉल्ड टर्मिनल व्हेलॉसिटीज. ही जी कॉन्स्टंट डाऊनवर्ड व्हेलॉसिटी असणार त्याच आपण काय म्हणणार, टर्मिनल व्हेलॉसिटी म्हणणार. ऑब्वियसली नाऊ ऑनवर्ड द व्हिस्कस फोर्स एफ व्ही इज ऑल्सो कॉन्स्टंट, आणि त्यामुळे ती व्हेलॉसिटी कशी, त्यामुळे व्हिस्कस फोर्ससुद्धा कसा असणार, मग कॉन्स्टंट असणार. द एंटायर डिस्कशन नेसेसरीली अप्लाइज टू स्ट्रीमलाईन फ्लो ओनली. आपण टर्ब्युलंट फ्लोला ही गोष्ट अप्लाय करू शकत नाहीत, फक्त स्ट्रीमलाईन फ्लोलाच आपण अप्लाय करू शकतो. आपण आता त्याची व्हॅल्यू काढूया, जी टर्मिनल व्हेलॉसिटी व्ही आहे त्याची व्हॅल्यू आपण काढणार आहोत. त्यासाठी आपण काही गोष्टी कन्सिडर केल्या बघूया. कन्सिडर अ स्पेरिकल ऑब्जेक्ट फॉलिंग अंडर ग्रॅव्हिटी थ्रू अ व्हिस्कस मीडियम as shown in figure. Let the radius of the sphere be r. याची रेडियस जी आहे ती काय आहे, r आहे. r इट्स मास m अँड डेन्सिटी रो. स्पेअरची डेन्सिटी रो आहे. एक गोष्ट लक्षात काय ठेवायची आहे, स्पेअरची डेन्सिटी रो आहे. लेट द डेन्सिटी ऑफ द मीडियम बी सिग्मा. आणि हे जे मीडियम आहे ब्ल्यू कलरचं किंवा लिक्विड जे आहे त्याची डेन्सिटी किती आहे, सिग्मा आहे. अँड इट्स कोइफिशियंट ऑफ विस्कॉसिटी इटा. When the sphere attains the terminal velocity, the total downward force acting on the sphere is balanced by the total upward force acting on the sphere. ज्यावेळेस हा जो स्पेअर आहे हा टर्मिनल व्हेलॉसिटी अटेन करणार, मिळवणार, त्यावेळेस अपवर्ड फोर्स आणि डाऊनवर्ड फोर्स कसे आलेले असणार, इक्वल झालेले असणार, म्हणजे बॅलन्स झालेले असणार. त्यामुळे टोटल डाऊनवर्ड फोर्स इज इक्वल टू टोटल अपवर्ड फोर्स. दॅट इज वेट ऑफ स्पेअर एम जी इज इक्वल टू विस्कस फोर्स प्लस अपथ्रस्ट फोर्स. आणि ही आपण वेट काय आहे, स्पेअरचं वेट जे आहे ते किती आहे, व्हॉल्यूम इंटू एम जी, मास इंटू ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सो त्याचं टोटल मास काय होणार, 4/3 पाय आर क्यूब रो जी. ओके, मास मीन्स वॉट, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी म्हणजे मास ना, व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी म्हणजे मास. व्हॉल्यूम किती आहे स्पेअरचा, व्हॉल्यूम 4/3 पाय आर क्यूब, डेन्सिटी रो आहे. हे झालं त्याचं मास. व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी म्हणजे काय, मास, आणि इंटू जी आहे म्हणजे एम जी, दिस वेट. हे डाऊनवर्ड डिरेक्शनला आहे. आणि अपवर्ड डिरेक्शनला काय आहे तर विस्कस फोर्स की आपण मगाशी काढला होता व्हॅल्यू 6 पाय इटा आर व्ही प्लस अपथ्रस्ट फोर्स किती आहे 4/3 पाय आर क्यूब सिग्मा जी. आपण हे सॉल्व करणार. सॉल्व करून आपण 6 पाय इटा आर व्ही एका साईडला ठेवलं आणि 4/3
पाय आर क्यूब रोची आणि ही गोष्ट एका साईडला आणली, त्यामुळे मायनस झालं. आणि त्यावेळेस आपण व्हीला एका साईडला ठेवून व्हीची व्हॅल्यू काढली. व्हीची व्हॅल्यू किती असणार 2/9 आर स्क्वेअर जी रो मायनस सिग्मा डिवायडेड बाय इटा. सो त्यावरून आपण व्हीची जी व्हॅल्यू काढली अशी इटाची व्हॅल्यू करू शकतो. इटाला आपण या साईडला आणलं आणि व्हीला इथे आणलं तर तुम्ही काय करू शकता, कोएफिशियंट ऑफ व्हिस्कॉसिटीची व्हॅल्यू करू शकता. ती आपण इथे काढून दाखवलेली आहे. तर व्ही काय आहे, व्ही इज अ टर्मिनल व्हेलॉसिटी. आपण एक प्रॉब्लेम बघूया. अ स्फेरिकल ड्रॉप ऑफ ऑइल फॉल्स at a constant speed of 4 centimeter per second in steady air. Calculate the radius of the drop. The density of the oil is 0.9 gram per centimeter cube. Density of air is 0.0013 gram per centimeter cube, and the coefficient of viscosity of air, that is eta, is equal to 1.8 into 10 raised to minus 4 poise. जीची व्हॅल्यू 980 सेंटीमीटर पर सेकंड्सवर दिलेली आहे. सगळ्या व्हॅल्यू या इटाच्या आपण फॉर्मॅटमध्ये ठेवल्या. तुम्हाला आपल्याला आर काढायचा आहे, आरची व्हॅल्यू. त्यामुळे आरला एका साईडला ठेवून सगळ्या व्हॅल्यू दुसऱ्या साईडला घेऊन आपण आरची व्हॅल्यू किती काढली, 1.356 इंटू 10 raised to minus 3 सेंटीमीटर. थँक्यू.